नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक आगळीवेगळी रेसिपी घेऊन आलो आहे. ती म्हणजे आंब्याचं रायतं. तर आंब्याचं रायतं कसं करतात हे तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत. मी आत्ताच जाऊन मार्केटवरून आंबे आणले आहेत. तर बघूया ती रेसिपी कशी काय बनणार आहे आणि सुरेखा कशी बनवून दाखवणार आहे. चला तर आपण ती रेसिपी बघूया. तर मित्रांनो, आता सुरेखा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आता ती खूप उत्साही असते रेसिपी दाखवायला. सुरुवातीला तिला एवढं काय फोर्स नव्हता, म्हणजे ती इच्छा नव्हती, म्हणजे कॅमेऱ्यासमोर यायला घाबरायची, लाजायची. पण आता तिला इथे इच्छा निर्माण झालेली आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला आता ती दाखवेल कोणती रेसिपी आणि काय कशी बनवायची ती. हा, आता सुरेखा, आता तू काय कोणती रेसिपी दाखवणार आहेस? आंबे आणले आहेत, आंब्याचं रायतं बनवणार आहे. अच्छा. ते आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि ते आता उकडायला ठेवणार बरं. अशा पातेल्यामध्ये. अच्छा. आणि ते 5 मिनिटं उकडून घेणार आणि मग त्याचं रायतं बनवणार. मालवणी पद्धतीमध्ये ना? मालवणी पद्धतीत रायतं बनवणार. अच्छा. त्यात पाणी ओतायचं आणि 5 मिनिटं उकडवायचे. अच्छा. नंतर त्याचं बनवायचं रायतं. ठीक आहे. चला तर मित्रांनो, तर पुढची प्रोसेस बघू आपण. हां, तर सुरेखा, आता पुढची प्रोसेस काय असणार आहे? आता हे सुरुवातीला असे आंबे असतात. अच्छा. कच्चे कच्चे म्हणजे पिकलेले, पण उकडवायच्या आधी. मग डायरेक्ट मार्केटहून आणलेले असे आंबे. हां. थोडे उकडवून घेतल्यानंतर या कलर असा होता. हां, चेंज कलर होतो बघा मित्रांनो. त्याचा असा पूर्ण कलर चेंज होतो. हा बघा, पूर्ण बघायचे तर त्याचा डिंक असतो. हां. तो आतमध्ये रायत्यामध्ये उतरतो नाही. अच्छा. आणि ते असं डिंक काढून घ्यायचं. अच्छा. उकडवून घेतल्यामुळे उकडून घेतलं की पाणी ओतून टाकायचं ओके. आणि आंबे असे सोलून घ्यायचे. अच्छा. सालं काढून घ्यायचे. मित्रांनो बघा, हे असे आंबे हां पूर्ण सालं निघणार उकडून घेतल्यानंतर. आणि गर त्याचा आतमध्ये राहणार, फक्त वरची साल बाजूला होणार आहे, बरोबर ना? सालं निघतात. अच्छा. त्यासाठी उकडवून घ्यायचे. हां, त्यासाठी उकडून घ्यायचे आणि अशी पूर्ण आंब्यांची साल काढून घ्यायची. तो आंब्याचा जो गर आहे तो आंब्यालाच राहणार आहे, साल निव्वळ साल निघून जाणार आहे. कच्चेच घालतात. अच्छा. पण त्याचा डिंक लागतो. ओके. म्हणून म्हणून आपण हे आपल्या मालवणी पद्धतीने करतोय ना. मालवणी पद्धतीने असं आंब्याचं रायतं केलं जातं. मित्रांनो बघा, एक काढलं की पूर्ण निघते साल. हां, पूर्ण साल निघते बघा. ती प्रोसेस समजून घ्या मित्रांनो. हे बघा, अशी पूर्ण साल निघते बघा. हां, आंबे एकदम पूर्ण जास्त पिकलेले पण नको आहेत ना. रायवळ आंब्याचं चांगलं होतं. हां, आणि रायतं हे रायवळ आंब्याचंच बनवतात मित्रांनो. लक्षात ठेवा, हापूस आंब्याचं बनवलं जात नाही. हापूस, केसर वगैरे याचं चांगलं नाही. आंबट गोड पाहिजे. हां, आंबट गोड असे आंबे पाहिजेत आणि त्याच्यामुळेच हे रायतं तयार होतं. असे पूर्ण सोडून घ्यायचे. बघा मित्रांनो, पूर्ण सोलून घेते पूर्ण आंबे ते. तर हे सोलून घेते, नंतर आपण ते पुढची प्रोसेस बघू काय असणार आहे ती. हां, तर आता पुढची तयारी काय केली आहेस? सगळी सालं काढून घेतली आंब्यांची आणि थोडं नरम करून घ्यायची. अच्छा. थोडंसं असं काढून, कारण ते जाळ थोडं घट्ट होण्यासाठी. अच्छा. आपलं रायतं जे असतं ग्रेव्ही टाईप होण्यासाठी, घट्ट होण्यासाठी थोडा प्लप तो काढून घ्यायचा. काढून घ्यायचा, म्हणजे कसं चांगलं सगळीकडे मिक्स होतो पूर्ण. अच्छा. थोडा गोर काढून घ्यायचा, पूर्ण नाही काढायचा, थोडा काढायचा. ओके. त्याची ग्रेव्ही टाईप होत आहे अशी ग्रेव्ही. अच्छा. हे सगळ्या आंब्यांचं तसंच करून घेणार आहेस ना? थोडा काढून घ्यायचा सगळ्या आंब्यांचं. तर बघा मित्रांनो, ही अशी प्रोसेस चालू आहे. तर आता तो आंब्याचं गर पूर्ण ते काढून घेते. नंतर त्याची पुढची तयारी असणार आहे. सालं टाकून इथे आपण टाकून देतो सालं. गावाला गुरांना घालतात. अच्छा, म्हणजे त्याचा उपयोग असा पण उपयोग होतो. बघा मित्रांनो, इथे काय गाई जवळ नसल्यामुळे आपण डस्टबिन मध्ये फेकून देतो. अच्छा, गुरं आवडीने खातात ती सालं, आंबट गोड असतात. घालतो
तर ठीक आहे. आता पुढे यायला काय काय साहित्य लागणार आहे ते दाखव बघू एकदा. साहित्य लागणार आहे, हे आहे फोडणीसाठी हम्म, मोहरी, हम्म, जिरं, हम्म, मेन लागणार आहे ते लसूण, कढीपत्ता, हिंग, हळद आणि लाल मालवणी मसाला, हम्म, हे मीठ हम्म, आणि गूळ. हम्म. आणि हे पूर्ण झाल्यानंतर वरतून टाकायला खोबरं. अच्छा, तर मित्रांनो एवढं साहित्य लागणार आहे. तर चला आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. हे साहित्य एवढं लागणार आहे. ओके. तर मित्रांनो आता रेसिपी बनवायला सुरुवात होते. बघा पहिल्यांदा तिने काय ठेवलं त्याच्यावर टोप ठेवला, टोप ठेवला आहे. त्याच्यात टाकणार आहे तेल. जोरात बोलणार. तर मित्रांनो बघा तिने आता टाकलाय, तेल टाकलाय. आता टाकणार आहे पहिला लसूण. हा लसूण ठेचून घेतलेला आहे. अच्छा, ओके. लसूण टाकणार आहे. तर मित्रांनो तिने आता लसूण टाकलेलं आहे. तो डार्क ब्राऊन झाल्यानंतर तू काय टाकणार आहेस? टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकणार आहे. तेल मित्रांनो जास्त गरम करायचं नाहीये, तर कढीपत्ता काळा होणार आहे. बरोबर ना ग? टाकणार आहे मोहरी. मोहरी टाकणार आहे मित्रांनो. त्यानंतर थोडंसं जिरं, थोडंसं जिरं टाकते. हिंग हिंग लागतोच. हिंगाने वास चांगला येतो ना, त्याला हिंग पाहिजे. सुगंध येतो हिंगाचा. हिंग पाहिजेच. फोडणी करून घ्यायची. लाल लसूण लाल ब्राऊन झाला, फोडणी करून घ्यायची. मसाला टाकणार. फोडणी झालेली आहे. हे बघा लाल लसूण चांगली लाल झाली आहे. आता टाकणार आहे थोडीशी हळद आणि आपला मसाला, मालवणी मसाला. त्यानंतर हळद आणि मालवणी मसाला टाकलेला आहे. आता हे ओतणार सगळं आंबे. आंब्याचं पल्प सगळा ओतणार आहे तो आतमध्ये ना, आणि आंबे हे ओतणार आहे त्याच्यामध्ये. ही फोडणी आहे ना, फोडणी, हा. फोडणी आहे मित्रांनो. नीट लक्ष देऊन बघा. फोडणी आहे. चांगली एकजीव करून घ्यायची. अच्छा, तर मित्रांनो हे मिश्रण सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकणार आहे कारण घट्ट आहे. पाणी टाकणार. जास्त आपल्याला हवी तेवढं पाणी टाकायचं आणि जाड पातळ तेवढं ऑर्डर करून घ्यायचं. मित्रांनो हे मालवणी रेसिपी आहे. रायतं आणि याच्याबरोबर तुम्ही चपाती पण खाऊ शकता, भातही खाऊ शकता, चपाती खाऊ शकता आणि भाकरी. भाकरी पण खाऊ शकता. आणि टेस्ट त्याची अप्रतिमच असणार आहे मित्रांनो. तुम्ही करून बघा आणि आम्हाला जरूर कळवा. आता हे तू किती वेळ ठेवणार आहे उकळी येण्यासाठी? यायला पाहिजे. किती मिनिटं? 5 मिनिटात येईल उकळी. तर मित्रांनो 5 मिनिटं उकळी येण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर गूळ घालणार. थोडं एकजीव चांगलं झालं मग त्यात शेवटी खोबरं टाकणार. अच्छा, आता गूळ आणि खोबरं टाकायचं राहिलेलं आहे. तर उकळी आली की गूळ खोबरं टाकणार. आणि मीठ राहिलं ते मीठ टाकते. अच्छा, तर बघा मित्रांनो कृतीकडे नीट लक्ष द्या आणि हा व्हिडिओ पुन्हा बघा आणि तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि आम्हाला जरूर कळवा कमेंट करून. बघा मित्रांनो कसा कलर येतोय आणि सुगंध सुटलाय, तर घमघमाट सुटलाय किचन मध्ये. आंबे चांगले पिकलेलेच पाहिजे. रायत्याला रायवळ आंबेच पाहिजे. रायत्याला रायवळ आंबेच पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्ही हापूस आंब्याचं कराल नाही तर ते होणार नाहीये.
त्याला रायवळ आंबेच पाहिजे. रायवळ आंब्याचंच रायतं छान होतं. हे बघा आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. हे अस्सल मालवणी पद्धतीचं आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. वेगळी आहे. प्रत्येकाची. तर आम्ही तुम्हाला फक्त आमच्या मालवणी पद्धतीने दाखवतोय. आणि एकदा ही मालवणी रेसिपी करून बघा, तुम्ही पुन्हा कराल. ही आता उकळी आलेली आहे. अच्छा. त्यात मी टाकणार आहे थोडंसं गूळ. गूळ कसं आपल्या चवीवर असतं. तर आंबे जर आंबट असतील तर जरा जास्त गूळ लागतं अच्छा. आणि आंबे गोड असतील तर कमी लागतं गूळ. पण स्पेशली आंब्याला आंबट गोडच लागतात ना? आंबट गोडच लागतात हां. आणि त्याला गूळ हे पाहिजेच. गोड पाहिजेच. बघा मित्रांनो, आपण चव बघायची थोडी नंतर आणि कमी जास्त गूळ टाकायचं. मला हवं तर जास्त टाकायचं. जास्त गोड हवं असेल तर जास्त टाकायचं. कमी हवं असेल तर कमी टाकायचं. पण गूळ पाहिजे. अच्छा. हे आता 5 मिनिटं शिजू दे चांगलं. हां, तर आता थोडे 5 मिनिटं शिजू दे, मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघा रायतं तयार झालेलं आहे. आता त्याला फक्त वरून ते गार्निशिंगसाठी सगळं टाकलं. खोबरं टाकतंय बघा. हां, हे असं वरून खोबरं टाकायचं. मालवणी माणसाला प्रत्येक रेसिपीमध्ये खोबरं हे पाहिजेच, कारण त्याला खोबऱ्याची चव ही अप्रतिमच आहे आणि ती त्याला ती पाहिजेच खोबरं. त्याशिवाय त्याची कुठली रेसिपी होणार नाही. तर बघा ही रेसिपी आता पूर्ण तयार झालेली आहे. खाऊ शकतो आपण. हां, आता तुम्ही जेवणावरती भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जसं वाटेल. हां, किंवा नुसते असं चमच्याने खाऊ शकतो. खाऊ शकता. बघा ही रेसिपी तयार झालेली आहे. मी तुम्हाला बंद करते. हां, आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, कारण आम्ही नवीन ज्या रेसिपी टाकणार आहोत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबणं महत्त्वाचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. तर लक्षात ठेवा, ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. तुम्हाला दाखवतो आता डिशमध्ये घेऊन कशी दिसते ती. तर मित्रांनो, हे बघा मालवणी रायतं तयार झालेलं आहे. एक नंबर दिसतंय बघा. आता त्याची मी तुम्हाला चव घेऊन दाखवतो. हा कसं झालंय ते आंब्याचं रायतं. मित्रांनो, एक नंबर झालाय. तर ही रेसिपी तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे आभार मित्रांनो. धन्यवाद.